आपण गणितामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या संख्या पाहतो त्यामध्ये पूर्णांक अपूर्णांक आणि प्रकारची धन संख्या ऋण संख्या अशा 20 संख्या आपण पाहत असतो. आज आपल्याला त्यातीलच अपूर्णांक हे पाहायचे आहे. आता तुम्हाला एक उदाहरण सांगतो मी की आपल्याकडे 6 सफरचंद आहेत आणि ते 6 सफरचंद आपल्याला जर 2 मुलांना वाटायचे असतील तर आपण ते सारख्या प्रमाणामध्ये कसे वाटू शकतो. तर त्यासाठी आपल्याला एक गणिती क्रियेचा आधार घ्यावा लागतो, तो म्हणजे भागाकार. उदाहरण तुम्हाला मी सांगितलं 6 सफरचंद 2 विद्यार्थ्यांना आपल्याला वाटायचे आहे, म्हणजेच आपण 6 दोनाने भागणार आहोत. 6 दोनाने भागत असताना आपल्याला त्याचं उत्तर मिळू शकतं 3, म्हणजेच आपण एका विद्यार्थ्याला 3 सफरचंद देऊ शकतो, म्हणजे 2 विद्यार्थ्यांना 6 सफरचंद वाटले जातील. आता हे झाले या 7 सफरचंदाच्या बाबतीत. परंतु जर का आपल्याकडे असं एखादं गणित आलं किंवा अशी एखादी संख्या आली, अशा एखाद्या वस्तू आल्या की त्या सारख्या प्रमाणामध्ये आपल्याला वाटता येत नसतील, त्यावेळेस काय? मग त्यावेळेस आपल्याला एका गणितातील या अपूर्णांकांचा आधार घ्यावा लागतो आणि त्याच विषयी आपल्याला आज या पाठामध्ये शिकायचं आहे.